खूप वेळाच्या प्रतीक्षेनंतर आपल्याला एक खेकडा दिसलेला आहे आणि छोटा पकडण्याचा प्रयत्न करतोय. बघूया आता पकडतोय काय नाही. दिसता बरं क्या ठेव पाटीर पाय. मंडळी हा बघा केवढा मोठा आहे खेकडा. बादली लाव बादली लावलं मग काय पण थांबतो का दाखवतो. थांब आता जरा थांब. काय पण सांगतो का दाखवतो. सर इधर लाव आई बघ. तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो मंडळी ऑलरेडी तुम्ही थंबनेल बघितलात. सो मंडळी आज आपण जाणार आहोत खेकडे पकडायला आणि काल पण गेलो होतो पण काल आपल्याला खेकडे भेटले नव्हते. सो आज बघूया भेटतायत काय नाही. तर आज माझे मित्र पण आलेले आहेत तळवडीवरनं सावंतवाडीवरनं. तर बरेच लांबनं आलेत आणि ते पण असेच आलेत मजा करण्यासाठी. आणि वाटते आज पण पाऊस तेवढाच पडला होता जेवढा काल पडलाय. आणि काल रात्रीपासून तर भयानकच चालू झाले. तुम्ही बघितलातच. इकडनं असेल तर तुम्हाला डेफिनेटली माहिती आहे की आज पाऊस किती पडलाय आणि काय नाही. सो जास्त वेळ नाही काढत, पटपट जाऊया जेणेकरून खालचा बऱ्यापैकी बघायला मिळेल, नाही तर ब्लॉग एकदम मोठे होतात. सो डायरेक्ट भेटतो तुम्हाला खाली शेतात. बघूया भेटतायत काय नाही खेकडे. सो लेट्स गो. इकडे तर दिसलेले नाहीत पण मासे 100% चढलेले आहेत. तुम्हाला तर दिसतोय का माहिती नाही. इकडे आहे करेक्ट मासा त्या फोकसवर. बरं धर बघूया. हो बघ हो बघ हो बघ तो गेलो गेलो मंडळी. मासो पळालो असं नाही दिसलो तरी. सो मोहीम स्टार्ट झालेली आहे खेकड्यांची. दर्शन झालं तरी खूप झालं आम्हाला, एन्जॉयमेंट म्हणून. आणि मोठी गोष्ट पाऊस थोड्या वेळासाठी थांबलेला आहे. गेलो पळालो पैसा असतो ना मंडई. खूप प्रतीक्षेनंतर एक कुर्ली आपल्याला दिसलेली आहे, एक खेकडा दिसलेला आहे. आता हा कसा पकडतोय काय माहिती. दिसाने म्हणजे तसं केलं तर तुका दिसतलीच. मी तुका सांगते काम कर. आहे ह्या टाळा नाही हो, हे वर कर. हां वर कर हां हयच असं इतक्याच भागात हैसरच. परत एक खेकडा दिसलेला आहे आणि आता हा सापडतोय काय बघूया. चंदू पुढे हैसरच असा काठीला हळूहळू पुढे येत तरी इतक्या भागात. हळूहळू हलवू नको ह्याच्या खाली. ही बाई पुढे येता नाही बाई बघ बॅटरीच्या खाली. हा दोन असो बरोबर धरलंस. हा धर दाबून येते धरलंय उलट्या चावतली मग आमका अंगा नको गाठी धरून द्या म्हणून. शांत जाणे पाणी शांत जाणे हलवू नको. पुढे येता हो दिसता हो एकच ती ही बरं चंदू. हे बघ बॅटरीचा फोकस आता ही बघ. हात घाल पाटील डायरेक्ट सरळ. कोण घालतात उलटे हाईट न घालत. ही बघ आता बघ. आता नाही दिसना आता नाही दिसना फोकस आता दिसली. फोकस मारू नको दिसता काय नाही. हा काठी दाबू दाबून धर जरा सोडू नको जीवा. दाब धर नाही रे असले कुर्ले धरला नेलं जरा कुर्ले आयुष्यात गावाचे. असं इसकू नको. ही होय होती. खूप वेळाच्या प्रतीक्षेनंतर आपल्याला एक खेकडा दिसलेला आहे आणि छोटा पकडण्याचा प्रयत्न करतोय. बघूया आता पकडतोय काय नाही. दिसता बरं क्या ठेव पाटीर पाय. सावकाश दी. थांब हा ओके. बॅटरी छोटा आपला मास्टर तू डेंग होते चो थांब का भिव नको धरून दे आवाज ना सेफ जात. हा उचल बघूया बरं क्या असं नाही. खय गेली काय रे देवा. हे कुर्ले धरणार आहे एक आता दिसान धरणार नाही. एका शुंडेंगे
ये बघलोय धरतला डेंगे धरले तू हे बघ आड पळायचे नाही जास्त लांब पळायचे नाही चंदू पायाकडे माझ्या ही बघ पायाकडे आहे. मी धरते थांब मी धरते बॅटरी धर बॅटरी धर मी, हा. तू बॅटरी धरा ते नको धरू. दुसरी आई डेंगे होते का हे दुसरी हा माझ्याकडे का धरले मग थांबा. माझ्या बोटाने आता वात या नको वातीला बोटात वाट ओमकार धरून रो काय ती ए बाबा डेंगे आहेत पुढे ती हात कडे थांब बऱ्या पाणी आणते सोडू नको अजिबात ती थोडून दे बुके दिया थांब होती बारक्या बॅटरी मार हा चंदू पाया माझे पायाच्या त्याच्या पाया मा ही आधी धरा आणि पिशवी उघडू इथे हे चंदू माका ह्या कर माका काय कळणार नाही खय धरले आणि खय नाही धरले बरोबर धरले त्याच्या एक So मंडळी माझ्या आयुष्यातले पहिले खेकडे पकडते मी आतापर्यंत कधी स्वतःच्या हाताने खेकडे पकडलेले नाही हा फर्स्ट टाइम आहे माझा ह्याच्यावर पाया माझं ते टाकते का माझे ही धरा ही टाकते डेंगे सो याच्यात भरलेलं आहे पाणी या तरी आधी तू बारक्या ही बॅटरी उचू तू या धर चंदू तू या धर मोठी या थांब असा नाही मी पकडे कसा आला इसको या कर ही बो थांब डेंगे डेंगे मोठे साईड कर माका दिसाने डेंगे दिसाने हे बडे एवढे सुन होते डेंगे धर नाही तर तिला पाठ मग का धरू हे बो मंडळी डेंगा केवढा मोठा आहे बघा तो दिसत असेल हा बघा त्या साईडचा डेंगू तडे आहे ना वड्या सोड बघ थांब हळूहळू पाय उचल कुठलू लगेच उचलू नको हळूहळू तुला बाजूक घे असं धरले काय सांग फक्त माका थांब, नीट धरूक बाजूक घे नीट धरूक नाही मी हळूहळू पाय तडे सरको त्या साईडी हा असं असं माझ्या खाली पकडले ना वाटतं तिने थांब सोड बघ नक्की नको साप सोड नको हळूहळू तडे घे ना पाय मी पाठीत धरलंय पाय खय पान पडत तरी हा ह्यो पाय असो कर त्या साईडनं वरती घे टकलेकडे पाय ठेव आणि हा ह्या साईडचं लूज कर आणि बोटाने वात कसं येत रे फक्त खूप दिवसांनी आहे ना ही खूपच मोठी आहे धरूकच नाही गावाना चंदू सोमती पिशवी उघडू थांब डेंगू नाही दिसणार तिचं डेंगू खायच्यावर थांब मी हात धरले एवढं डेंगू हा आणि हे काहीतरी असते तुला पाय ठेवले त्याच्यावर बोटाने माझ्या वात कसं तुटलो डेंगू तुटाचं नाही तुटलो माझ्या मती हा माझ्या मती तर योग डेंगू तुटलो माझ्या मती हा थांब त्याच्या डेंगे नाही काठी देवी थांब बरं मग धरू चल आता धर सोड थांब ते थांबा मग धरू गाग नाही चंदू मोठा बॅटरी मरता किती धर की नाही मला सगळे बॅटरी किती दिले तर उघडतो दाखव पिशवी उघड ओपनच ते हे मरे दुसरं डेंगू हा अयो बोड्या थांब ह्याच्या ते काठी देवी थांब हा चल थांब धर आता नाही काय गुरुजी बॅटरी घेऊ बॅटरी घेऊ So मंडळी हा बघा केवढा मोठा आहे खेकडा हा वाटक नाही तो स्वतःच्या हाताने धरी नसे थांब माका दिसणार नाही रे थांब आता काय करूच नाही सोडू ते सोडूची नाही ती धर आता पिशवी दे ती बारकी टाकली ना आई शपथ चित्त थरारक आमचा अनुभव माझा तरी अनुभव तुम्हाला काय वाटत नसेल मंडळी ही मला पकडायला येत नाही मी शिकतोय मेल्याने बाहेर चांगला आहे काठी लोपैकी पडली बघलं काठी उपयोगी पडली आणि एकच कोपऱ्यात मंडई दिसते 1 2 3 पट दोन दिसला आणि दोनही जाऊ दे मारी रे चल बारक्याकडं कसा बारक्या नेक्स्ट कोपरो चला So मंडई अजून एक दिसलेला आहे आपल्याला छोटासा आहे मगाशी एवढा नाही आता थोडा लहान आहे छोटासा आहे पण तेल काढू शकता काय म्हणतात त्या तेल कांडा ए चंदू पिशवी थोडे पाया खालची पायात लावा बघते हा बरोबर धरले मग उचल बरोबर झालं नाही डेंगू एक नाही आहे तिथं हा असा हा दोन्ही आहेत याच्याशी सर्व नको ते डेंगू नाही नाही डेंगू माका माहिती नाही नाही पडलो वाटतं ना पडाक नाही आधीपासून नाही का मंडी एक डेंगा नाही आहे याचा हा बघा अजून एक भेटलाय कोणता तरी निसाडलो असं मला हातात ना डेंगू हा काय बी बघा बाजू So चला पुढे जाऊया बारकी बॅटरी मार ती बघा आधी काय बारक्याची नजर तीक्ष्ण बारकोन हा ना बारक्याची नजर आहे जबरदस्त असा पिशवी जराशी नाही फाटायची नाही एकदम थोडीशी मंडी पिशवी फाटलेली आहे आमची तर काय करणार तो अजून एक दिसलेली आहे ती छोटी आहे आणि याचे डेंगे दोन्ही आहेत मंडी पिशवी माझ्याकडे नाही उघड थांब मी थोड्या डेंग्याच्या खाली आहे हा बरोबर बरोबर ना डपट फक्त ते खालते रे वाईट पुढे घे सांगतो पुढे घे अंगतो नाही रे धरू गावना नाही नीट
ते बस तडे वाटकडे हात जात पाय नाही आहेत तडे खाली. मला वाटतं गेम करतो ती नाही करूची चुकीची धरलंय काय रे. तेच सांगतोय आता धरू चुकीची नाही मग खाली हात घालू गावन नाही रे. हे इकडे नाही काठी डपटून धर. थांबते तो बाहेर काढते. लक्ष देऊन ठेवा. धरले थोडे पाया धरले तिच्या ते एका धरलं रे ते काय धरूक नाही त्यांनी खेकात धरूक नाही त्यांनी धरूक जा ह्याका धरूक जाऊ सो हा बघा छोटा आहे पण हा जरी चावला ना तरी सुद्धा गेम करू शकता काय रे बारक्या. आमची बोनी झालेली असा मंडई नाही नाही म्हणतो मंडई थोडे तरी धरलो थोडे तरी धरले. असं नाही काल मंडई काय काय सुरुवात आम्ही पहिल्यांदा दिलो कोरले मी आपण बाबा पहिल्यांदा ना पण बारक्याकच दिसतो मोठा आश्चर्य असा. बॅटरी डीप झाली आता दिसायची नाही माका. चल पुढे जाऊया. पिशवी दिसता दिसतं साधारणतः. सो मंडई मेन पकडणारा हा होता. आता पिशवी त्याच्या हातात आहे आणि बारको मेन ह्या झालं डायरेक्शन दाखवणार बारको झालो आमचा आता. प्रणय मुंबरकर मॅन फ्रॉम तळवडे. छोटा पॅकेट बडा धमाका किरण ऑल्सो मॅन फ्रॉम तळवडे. इतके आम्ही कुर्ले धरू बोनी तरी झाली कोणीतरी आता झाली पुढे बघा काय होता. पण हे तुमच्याकडे खडपातलेत कुर्ले मा का शेळी ते कुर्ले असतात. शेळीत असतो हा. कडपाणी पण असतो. आणि अशी गळणी बोके आमका सवय झाली कशी पाय देऊन धरूचे मारे हा ह्याच्यात बघा डायरेक्ट हात घालू. तिब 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 खडपात असं वाटतं. कुर्ली नाही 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 चल उगाच हे केले दोर केले. सवाद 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 कसे मारतो इकडे पिशवी एकदाच शिकले धरूक मग काय धरू ऐकायचू ना मग दरवर्षी मी धरणार. नाही तू धरले घड नाही काही काय घालते कॅमेरा चालू आहे. मंडई तुम्ही बघू शकताय अजून एक आपल्याला भेटलेला आहे खेकडा. खेकडा खेकडा आहे वाकडा. खेकडाला टाकतो पिशवीमध्ये. लेट्स गो पुढे जाऊया आता. सो मंडळी फायनली परत एक भेटलेली आहे. तर नवीन नवीन पकडते त्याच्यामुळे खूप व्हिडिओ प्रॉपर बनवायला मिळत नाही हे होते जरा. तर तरी पण तुम्ही बघू शकताय नाही नाही जावायचं नाही. फर्स्ट टाइम उलटी आहे, नाही जावायची. नाही ना. नाही नाही बरोबर धरली ती. सो तुम्ही बघू शकताय काय घेते खतरनाक खतरनाक खेकडे. ते घराकडे नेऊन दाखवूया डायरेक्ट. आता नाही सरप्राईज. सरप्राईज सरप्राईज द किंग इज बॅक. म्हणजे कुर्ले गावले आमका थोडेफार गावले मंडळी. किल्ल्याचा सुख गावला इतक्या लांब. असं दे पुढच्या वर्षी मंडळी 100% मी धरतले असे चुटकीन काय रे. आता पुढे जाऊया बरं क्या. हो. मजा येईल माझ्या जागा सुटसुटीत आहे आमची. होय मस्त. हा बारक्या बोरग्यांका फिरण्यासाठी मंडळी मस्त असं म्हणजे रात्री आणल्यानंतर असं ह्या विषय नाही की कोणतरी किरडू बिरडू असतात. आता किरडू बिरडू म्हणजे साप मंडळी वेगवेगळ्या प्रकारचे साप असू शकतात. किरडू बिरडू. तुमच्या भाषेत काय म्हणतात नक्की सांगा आमका. सो चला हळूहळू पुढे जाऊया आणि बघूया अजून किती भेटत आहेत. टाईम मंडळी किती झालं माहिती. आता वाजलेत करेक्ट आम्ही लवकर आलो होतो तसे 9:15 झाले आहेत रात्रीचे. सो टाईम पण जास्त 9:30पर्यंत घरी जाऊया कारण नंतर जेवायचं पण आहे आपल्याला. सो चला पुढे जाऊया वरच्या साईडला जाऊया ह्या साईडला म्हणजे इकडे जाऊया या वरच्या साईडला आमचं घर आहे तिकडे. सो लेट्स गो बघत बघत जाऊया. म्हणजे इथे जास्त पाणी जिथे साचले नाही तिथे ते चरायला बाहेर पडतात खेकडे आणि त्याच्यामुळे भेटतात. आता मस्त जास्त पाण्यातच आम्हाला दिसलेत आतापर्यंत. बेळांकडे खेकडे दिसलेले नाहीत म्हणजे आम्हाला. नाही नाही म्हणून धरलंय म्हणजे येणत नाही करून चांगली गोष्ट आहे. तुझ्यामुळे येईल आणि मी कुर्ले धरूक शिकलोय. आता आयुष्यभर लक्षात राहताला माझ्या. बाकी काय नाही पण तुझ्यावर येऊन कुर्ले धरूक शिकलोय. धीर दिला ना बारको भारी डायलॉग मारता मरे सगळे. धीर दिलाय. बघूया या पाण्यात काय दिसतंय काय. सपोर्ट धीरच महत्वाचं असतं. यस मंडळी खालच्या साईडला तरी फिरून झालेलं आहे आणि खालच्या साईडला जेवढे भेटले तेवढे बस आपण टाईमवर घरी जाऊया. जास्त वेळ नाही काढत. फक्त इकडे वाट जरा डेंजर आहे जाताना. अशा प्रकारे आहे वाटा काढत जावं लागते कारण आता इकडे लोकांची राहदारी नाही येणं जाणं कमी झालेलं आहे. पहिलं तरी आम्ही लहान असताना आमचे बकरे वगैरे होते शेळ्या होत्या त्यांना घेऊन तरी फिरायचो. आता ते पण नाही
फायनली या साईडला आलोय. इकडे छोटीशी नजर टाकूया कुठे काय दिसतंय का बघूया. मग अशी 2 चुकले तिकडे आपल्याला सुरुवातीलाच या साईडला. सो खेकडे किती पण भेटून दे, कमी भेटले तरी काय नाही. पण तुम्हाला रात्रीचा कुर्ल्यांना फिरल्याचा फील आलाय का नाही कमेंट करून नक्की सांगा. काय रे, बरेच जण असतले ज्यांका गावा घेऊचा असतला पण कामानिमित्त बिचारे अडकान असतले. प्रत्येकाची मजबुरी असता, प्रत्येकाला जबाबदारी असतात मोठी गोष्ट तर. म्हणून आम्ही मंडळी ह्या सोडूक बघणं म्हण आहे गाव त्याचं कारण ह्या. कारण आमका ओढ असा गावाबद्दल, आमकाच नाही सगळ्यांकाच असा. काय रे, फक्त जबाबदारीमुळे लोक अडकान असत. यस, तू मगाशी जबाबदार बनलेलंस ना तर आज आमका 2 कुर्ले ते गावना असते. समजलंस ना. रात्रीचा या वयात तुका दिसणार नाही. व्हिजन मध्ये जाऊया उद्या. व्हिजन मध्ये जाऊया, मी नेतोय उद्या. फायनली आमचा फिरून झालेला आहे. खेकडे पकडून जेवढे भेटले तेवढे बस झाले. टाईमवरती घरी येऊया. 9:30ला 5 मिनिटं आहेत. आणि आता घरातल्यांना उत्सुकता लागलेली असणार आहे खेकड्यांना गेलेत ते खेकड्यांना भेटलेले आहेत काय नाही. दोन्ही बॅटऱ्या उतरलेल्या आहेत पाठीमागच्यांच्या. जाऊया पटपट घरी आणि घरातल्यांना दाखवूया काय पराक्रम करून दिले होते. काय रे, दाखव खय पराक्रम. काय सो लेट्स गो. तुम्हाला पण दाखवतो म्हणजे किती भेटलेत आणि किती नाही. आम्हाला पण नीट माहिती नाही किती भेटलेत, आम्ही पण मोजूक नाही. काय रे, फायनली घरी पोहोचलो. बादली आहे ना, बादली लाव. बादली लावलं मग लावलं. काय पण थांबतो का दाखवतो. थांब आता जरा थांब. काय पण सांगतो का दाखवतो. ऐसं ऐसं ऐसर इधर लाव. आई बघ. बारक्या पिशवी काढताना हळू काढा, ते बना धडकान बाहेर येईल. मोठी गोष्ट काय कोणी धरले सांग. धरलंय एक मोठी चुकली. सो मंडळी एवढे भेटलेले आहेत. पहिल्या टाइम बरं धरलंय ना. हा मस्त काय वरणात थोडासा खाली, जास्त फिराक नाही. अजून कोण होते? हा अजून होते, भरपूर जण होते. खालच्या साईडिक होते खूप जण. तुम्ही घेऊन जाता काय? नेताला असं घेऊन जा सकाळी. त्याच सांगते नाही तुम्ही तर नेऊन घेऊन जा सकाळी. घेऊन जा. पाणी ठेवू ना असं ठेवतो. उद्या उद्या धरतील आमच्याकडे. हो त्याच लेके जाओ तुम लोग को. त्यातले कुर्ले ह्याच्यात तेवढ्यात पार्सल. सो मंडे आता हातपाय धुवून येतो. आता काय नाही, आता आराम करायचं मस्त. सो पहिली गोष्ट तर हे एवढ्या लांब आले ते फिरून आलो पहिली गोष्ट तर. आणि जरा मजा येते ना. धरलंय पहिल्यांदा, आता जागत मी कधीच धरूक नाही होते. मोठी आहे डेंग्यू बघा मंडी केवढा मोठा आहे. अंदाज काढा. मस्त ना. गेल्यासारखे गावले तरी एकटी मेली. नाही नाही पडली आधी. पण हे कुर्ले आणि दुसरे ते असतात ना धोंड्यातले ते वेगळे असतात. ते धोंड्यातले आमच्याकडे सवय झाली. डायरेक्ट सवय नाही ना. नंतर काय बियात त्याचं एक डेंगू बघे खूप मोठे धरताना कसलं वाटलं माहिती. धरलं कसं पण साईड ना धरलं. डेंगू इतकं परत ना. टेरिंग केलं. आता पुढल्या वर्षी धरूक शकते मी आई स्वतः. उद्या जाऊ. दिव्या दुश्मन दिव्या भियाता धरता सरसरा सवय असता एकत्र. फायनली हात वगैरे धुवून झालेले आहेत आणि आम्ही जेवायला बसलोय सगळेजण. आणि आज मेंबर वाढलेले आहेत. सो 1 2 3 4 इकडे 5 आणि इकडे चंदू 6. ऑलवेज हॅपी. किरण कसं वाटला कुर्ले धरूक? मजा येते. आणि मंडळी आज आमच्या जेवणात पण खेकडेच आहेत आणि बराच काय काय मंडळी. मासे आहेत नदीचे, इकडे खेकडे आहेत. हे दादाने दिलेत मित्राने, हे प्रसाद दादाने दिलेले आहेत. माझा ताट
नंतर ही आपली आमटी. ठेव ठेव खाली ठेव. हो, कालच कमेंट होती आणि खेकडे भेटले काय हो. काल एक काही गाव नाही एक काही गावाक नाही म्हणणे आणि कमेंट होतीच आज नाही भेटले तर उद्या भेटतील. भेटले पण आज भेटले खरं. तर आज खरोखरच खेकडे भेटले. पहिली गोष्ट तर मजा करून येलो काय हो फिरा निलो मोठी गोष्ट. तर तू नाही इल्लं तर काय आज जाऊचा प्लॅन ठराक नाही होतो आणि लेट इलोच तर आम्ही म्हणवतो काय येता काय नाही येता काय नाही येता काय नाही. कारण नाही तर म्हटलं काय कुर्ले धर कोण जाऊ नये कारण हे कोण ऐकणारे नाही होते. पप्पा ऐकायला तयार नाही. थंडी लागली म्हणजे या जेवायला. तर मंडळी फायनली जेवण वगैरे झालेलं आहे आणि जेवण तर एकदम जबरदस्त होतं आणि पाऊस पण चालू होता तर जेवायला पण जबरदस्त मजा झाली. आणि दुसरी गोष्ट तर मंडळी या वर्षातले पहिले खेकडे खाऊन झालेले आहेत, मासे चढणीचे खाऊन टेस्ट करून झालेले आहेत आणि दुसरी गोष्ट पकडून पण झालेले आहेत. ते एक मोठा होता होणार होता म्हणून ते कसे बनवले ते दाखवलेलं आहे. सो तुम्हाला परत बघायला मिळेल आता. काय खेकडे आणि मासे परत भेटतीलच. सेपरेट. सो अजून एक मंडळी एक महत्वाची गोष्ट म्हणजे आज आपले सबस्क्रायबर आपले फॉलोअर आहेत सुजाता नाईक म्हणून. तर त्यांची आज अॅनिव्हर्सरी आहे तर त्यांना आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुमचा पुढील आयुष्य एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीचा जाऊ मंडळी. तर आता काय नाही करायचं आहे, आता ब्लॉग एडिट करायचा आहे. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय. बाय.